नमस्कार, मी वैशाली भांबरे. आपण बघत आहोत व्हिडिओ निर्मितीविषयी माहिती. मागील भागात आपण फोटोंना इफेक्ट देऊन व्हिडिओ कसा करावा ते पाहिले. आज आपण बघणार आहोत व्हिडिओत टेक्स्ट कसे ॲड करायचे व त्यांना ॲनिमेशन कसे द्यायचे. चला तर मग बघूया व्हिडिओ निर्मिती भाग 3. काइनमास्टर हे ॲप ओपन करा. एम्प्टी प्रोजेक्टवर क्लिक करा. आता आपल्या प्रोजेक्टसाठी काही बॅकग्राऊंड इमेजेस आवश्यक आहेत. त्या इमेजेस आपण मीडिया ब्राउझरमधून घेऊयात. आता तुमची मोबाईलची गॅलरी अशी ओपन होईल. इथे काइनमास्टर ॲपकडूनच बॅकग्राऊंडसाठी काही इमेजेस आपल्याला दिलेले आहेत. त्यातीलही काही इमेजेस आपण अशा घेऊ शकतो. मी काही इमेजेस या डाउनलोड करून ठेवलेल्या आहेत. तिथून त्या 1-2 इमेजेस मी सिलेक्ट करते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, अशा पद्धतीच्या इमेजेस आपण त्याही येथे घेऊ शकतो. राईट क्लिक करा. आता अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्या समोर दिसेल. आता आपल्याला यात टेक्स्ट ॲड करायचं आहे. तर लेयर या बटनावर क्लिक करा. त्यातील टेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा आणि आता तुम्हाला काय टेक्स्ट द्यायचा आहे किंवा व्हिडिओ कशा संदर्भात आहे तो टेक्स्ट तुम्ही तिथे ॲड करू शकतात. समजा मी आता घेते कानाचे शब्द. ओके म्हणूया. आता तुमचा टेक्स्ट इथे दिसेल. तो तुम्ही बोटाने असा कमी जास्त करू शकतात. आता आपल्या या टेक्स्टचा कलर बदलून घेऊ. त्यासाठी साईडचे जे सर्कल दिसते त्यावर क्लिक करूयात. असे अनेक कलर्स ओपन होतील. त्याच्यातून तुम्हाला हवा तो कलर तिथे तुम्ही निवडू शकतात. वरती ओके म्हणा. हे बघा, अशा पद्धतीने तुमच्यासमोर दिसेल. आता आपण याचा फॉन्ट बदलायचा आहे. ए तिथे दिसतंय तिथे क्लिक करूया. बघा, आता हे अँड्रॉइड फॉन्ट्स आपल्याला समोर दिसत आहेत. आणि अजूनही काही डाउनलोड करून तुम्ही फॉन्ट्स यूज करू शकतात. आता मी एक क्लिक केला, तो फॉन्ट इथे सिलेक्ट होईल. हे बघा, अशा पद्धतीने तो कमी जास्त करू शकतो त्याचा आकार किंवा त्याची जागा बदलू शकतो. कुठे घ्यायचा काय, तर आपण तो सेंटरला ठेवूया. समजूयात आपलं ते टायटल आहे. अशा पद्धतीने आता आपलं हे व्हिडिओचं जिथे आपलं काम चालू आहे ते आपल्यासमोर असं दिसतंय. ते तुम्ही बोटाने असं मागे पुढे करून बघू शकता. आता बघा, ही आपली पहिली स्लाईड मी सिलेक्ट केलेली आणि त्याच्या खालीचा हा तो टेक्स्ट दिसतोय, हा कानाचे शब्द. तर ते स्लाईडपेक्षा मोठे आहे. असं बोटाने तुम्ही ते तुम्हाला किती स्लाईडपर्यंत ते टायटल दिसायला हवे असे कमी जास्त करू शकतात. तर मी फक्त पहिल्या स्लाईडला दिसावे म्हणून त्याचे ड्युरेशन कमी करून घेतले. म्हणजे पुढच्या स्लाईडला आपण दुसरा शब्द घेऊयात. टेक्स्ट सिलेक्ट करूया. त्याला ॲनिमेशन देऊयात. पहिलं जे ॲनिमेशन दिसतंय इन ॲनिमेशन, त्याच्यावर क्लिक करून बघू. बघा, त्यातले सगळे ॲनिमेशन मी दाखवते. फेड, पॉप, स्लाईड राईट म्हणजे हे स्लाईड लेफ्ट, स्लाईड अप, डाऊन, स्पिन, अशा पद्धतीने ड्रॉप, स्केल अप, डाऊन, अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही ॲनिमेशन त्याला निवडू शकता. समजा मी आता हे लेटर बाय लेटर हे ॲनिमेशन मला हवे आहे तर त्याला ओके म्हटले. पुन्हा व्हिडिओ तुम्ही मागे घेऊन प्ले करून बघू शकतात. हे बघा, त्याला ॲनिमेशन प्ले झालेले आहे. पुन्हा सिलेक्ट करून दुसरं ॲनिमेशन त्याच्यावर आपण बघूयात. ओव्हरऑल ॲनिमेशन याच्यात ब्लिंक स्लो, फ्लिकर, पल्स, बघा फाउंटेन, अशा पद्धतीचे रिंग म्हणजे रिंगसारखं दिसेल, फ्लोटिंग म्हणजे तरंगणारे, अशा पद्धतीचे त्याला अजून आपण इफेक्ट देऊ शकतो. याला आपण फ्लोटिंग राहू देऊयात. ओके म्हणूया. आता आपले हे टायटल तयार झाले. जर तुम्हाला वाटत असेल की याचा कलर मला बदलायचा आहे तर पुन्हा तुम्ही त्या राऊंडवर क्लिक करून त्याचा कलर तुम्ही बदलू शकतात. आणि दुसऱ्या स्लाईडवर आता कानाच्या शब्दामध्ये समजा आपण लिहिलं आहे
आपल्याला तिथे टेक्स्ट ॲड करायचा आहे. तर लेअरवर जायचं आहे, टेक्स्टवर क्लिक करायची. आता आपण इथे कानाचे शब्द ॲड करू. गारा. ओके म्हणायचा. तो शब्द तुमच्या स्लाईडवर दिसेल. हे बघा. पुन्हा त्याला हवे तसे इफेक्ट तुम्ही देऊ शकतात. कलर बदलायचा, ओके करायचं. जे तुम्हाला योग्य वाटलं ते ओके करत जाईल. ॲनिमेशन. आता आपण आउट ॲनिमेशनबद्दल बघूयात. स्लाइड राईट, लेफ्ट, अप, म्हणजे ते खालून वरती, वरून खाली अशा पद्धतीचं इफेक्ट आपल्याला ते दिसेल. आता आपण स्लाइड अप घेऊयात. अजून एखादा आपण शब्द त्याच्यातच जर आपल्याला ॲड करायचा असेल तर पुन्हा लेअरवर जायचे, टेक्स्ट क्लिक करायचं आणि अजून दुसरा एखादा शब्द आपण तिथे लिहू शकतो. समजा मी घेतलं आहे शाळा. ओके म्हणायचं. आता तो शब्द तुमच्यासमोर दिसेल. त्याची साईज कमी जास्त करू शकता, जागा बदलू शकता. दुसऱ्या स्लाईडवर हे जे टेक्स्ट आहेत ते मोठे दिसत आहेत. मग ते आपण बोटाने ते स्लाईड इतके समान करून घेऊया. स्लाईडसारखेच आपण तेवढीच समान केल्यानंतर पुन्हा पुढच्या स्लाईडवर जाऊयात. आता ही स्लाईड कट झाल्यासारखी दिसते. तर आपण मागील व्हिडिओत बघितलं की क्रॉप कसे करायचे. कात्रीनंतरचे दुसरे ऑप्शन क्रॉपचे आहे. बोटाने आपल्याला ती स्लाईड व्यवस्थित कशी दिसावी असं सिलेक्ट करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आता स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन सारखीच दिसावी म्हणून राईटवर क्लिक करायचं, ओके म्हणूयात. आता त्याच्यावर टेक्स्ट ॲड करण्यासाठी पुन्हा टेक्स्टला क्लिक करा. तिथे पुन्हा एखादा शब्द आपण लिहू शकतो. झाड. ओके. अशा पद्धतीने आपण प्रत्येक स्लाईडवर वेगळे वेगळे शब्द, त्याचा कलर बदलून घ्यायचा, त्याला ॲनिमेशन द्यायचं. असं योग्य वाटेल ते ॲनिमेशन आपण सिलेक्ट करायचं. खाली पण भरपूर ऑप्शन आहेत. ओपॅसिटी म्हणजे आपण त्याचा कलर कमी जास्त करू शकतो. हे बघा अशा पद्धतीने ओपॅसिटीचा वापर आपण करून त्याचा कलर बदलू शकतो. पुन्हा पुढचं आहे रोटेट किंवा मिररिंग, म्हणजे त्याचे फोटो आपण किंवा तो टेक्स्ट आपण असा रोटेट करू शकतो. मिररिंग म्हटले की त्याचे प्रतिबिंबासारखी इमेज आपल्याला दिसेल. तुम्हाला तुमच्या स्वतःचा तिथे आवाज ॲड करायचा आहे. तर काय करायचं आहे, व्हॉईसवर क्लिक करायचे. आता तुमच्यासमोर असे इंटरफेस दिसेल. तिथील स्टार्टवर क्लिक केले की तुमचा आवाज तिथे सेट होईल. स्टार्टवर क्लिक करूया आणि व्हिडिओबरोबर आपण बोलूया. कानाचे शब्द. गारा, शाळा, आरसा, झाड. अशा पद्धतीने तुम्हाला हवा तो तिथे ऑडिओ तुमचा किंवा विद्यार्थ्यांचा देऊ शकतात आणि स्टॉप म्हणायचे. आता तुम्हाला तो इथे प्ले करून बघता येईल. कानाचे शब्द. गारा, शाळा, आरसा. आपला व्हिडिओ अजून आकर्षक होण्यासाठी आपण त्याला थोडेसे इफेक्ट देऊयात. 2 इमेजेसच्या किंवा 2 स्लाईडच्या मधल्या बॉक्सला क्लिक करूयात आणि हे सगळं तुम्हाला कालच्या व्हिडिओत दाखवलेच आहे. त्या पद्धतीने तुम्ही आपण काय करूयात, सुरुवातीला थीम सिलेक्ट करूयात. थीममध्ये आपण एखादी थीम तिथे सिलेक्ट करू. या पद्धतीने ते प्ले होईल. पुढच्या बॉक्सवर जायचे, बोटाने क्लिक करायचं आणि पुढचं ट्रान्झिशन आपण घेऊयात. सर्कल वाईट. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं ट्रान्झिशन जे हवं आहे ते ओके म्हणत जायचं आहे. त्यातले ही इफेक्ट हे बघा. स्लाईड जो आवडेल तो आपण डबल स्लाईड, डबल स्पेल्ट, कवर, ब्लॉक इन,
आपण आधी ते प्ले करून बघायचे आणि मग जो आवडला तो आपण तिथे सेट करूयात. आणि आता प्ले करून बघा. व्हिडिओ बरोबर आपण बोलूया. कानाचे शब्द. गारा, शाळा, आरसा, झाड. आता तुम्हाला जर तुमचा व्हिडिओ योग्य वाटत असेल तर तो आपण एक्सपोर्ट करूया. त्यासाठी काय करायचे, शेअरवर क्लिक करायचे, सेव्ह व्हिडिओ टू गॅलरी, हाय डेफिनेशन. आणि आता आपला व्हिडिओ शेअर करण्यासाठी तयार झाला आहे. पुढील भागात आपण लेयर या टॅबविषयी माहिती घेऊयात. व्हिडिओत लेयर कसे ॲड करायचे हे पाहण्यासाठी पुढील भाग अवश्य बघा.